Welcome all dear students. Dear students, in today's lecture, we are going to study or discuss Crop Science Paper 2 bifocal guess marks with considering 25% reduced syllabus for examination April-May 2021 for Maharashtra State Board Standard 12. Yetta 12 sathi jo kai 25% syllabus reduce karnyat aala ahe. त्या 25% रिड्यूस करण्याच्या सिलेबस मध्ये बरेच क्रॉप विद्यार्थी मित्रांनो वगळण्यात आले आहेत त्यावर आपण एक 25% रिड्यूस्ड सिलेबसवर एक लेक्चर बनवला आहे जर तो लेक्चर तुम्ही बघितला असेल तर त्याची लिंक आपण डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये देत आहोत ती लिंक बघून घ्या त्याचबरोबर आपण पाठीमागच्या लेक्चर मध्ये प्रीवियस इयरचे 2014 ते 2020 या क्वेश्चन पेपर मध्ये कोणत्या क्रॉपवर किती मार्क्सचं वेटेज विचारण्यात आलं होतं याचा आपण डिस्कशन केला आहे तर विद्यार्थी मित्रांनो त्याच अनुषंगाने मी एक गेस काढला आहे की हा गेस तुम्हाला एग्जाम मध्ये येऊ शकतो हा गेस आहे की या की कोणत्या क्रॉपवर तुम्हाला या वर्षी 25% रिड्यूस सिलेबस करून कोणत्या क्रॉपवर किती मार्क्स विचारलं जाऊ शकतं की यामध्ये जे क्रॉप रिड्यूस केले आहेत ते क्रॉप इथं घेतलेले नाही आहेत फक्त जे क्रॉप सिलेबस मध्ये आहेत ज्या प्रॉपर एग्जाम होणार आहे 2020-21 साठी त्यामध्ये क्रॉप प्रोडक्शन 2 आणि प्रोड्यूस ॲग्रोनॉमी 2 हा पार्ट आहे तर क्रॉप प्रोडक्शन 2 मध्ये वेगवेगळे क्रॉप आहेत आणि प्रोड्यूस ॲग्रोनॉमी 2 मध्ये फक्त एकच चॅप्टर आहे ते म्हणजे प्रोडक्शन ॲग्रोनॉमी 2 यावर किती मार्क्स जातील विद्यार्थी मित्रांनो आपला पेपर हा 40 मार्क्सचा असतो त्याला ऑप्शन सहित 60 मार्क्स विचारत असतात तर बघूयात आपला गेस मार्क की कोणत्या क्रॉपवर किती मार्क्स विचारतील विद्यार्थी मित्रांनो शुगर केन क्रॉपवर साधारणतः 12 मार्क्स विचारण्यात येईल टर्मरिक क्रॉपवर 4 मार्क्स विचारण्यात येईल चिली या क्रॉपवर 5 मार्क्सचा विचारलं जाऊ शकतं त्यामध्ये विद्यार्थी मित्रांनो शुगर केन क्रॉपवर मोर चान्सेस आहेत की 8 मार्क्सचा क्वेश्चन विचारण्याचे त्यामध्ये एखादी शॉर्ट नोट असेल एखादी फिल्म बँक असेल टर्मरिक या क्रॉपवर मोर चान्सेस आहेत की टर्मरिक हे जे क्रॉप आहे या टर्मरिक क्रॉपवर 4 मार्कमध्ये तुम्हाला एकतर 4 मार्क्सचा क्वेश्चन विचारतील किंवा शॉर्ट नोट विचारतील असे कोणत्याही प्रकारचं तुम्हाला एकूण 4 मार्क्स टर्मरिक विचारले जाऊ शकतील चिलीवर 5 मार्क्स विचारतील पोटॅटो या क्रॉपवर 5 मार्क्स विचारतील आणि व्हीट या क्रॉपवर सुद्धा तुम्हाला जास्तीत जास्त 10 मार्क्स विचारतील रबी ज्वारवर 4 मार्क्स ग्रामवर 3 मार्क्स विचारतील पी म्हणजे वाटाण्यावर तुम्हाला 2 मार्कला विचारतील सॅफ्लावर आता पी हे क्रॉप सर्वसाधारणतः जास्त प्रमाणात टॅब्लोअर इन्फॉर्मेशन मध्ये विचारलं जातं पी असेल त्यानंतर पुढे बघूयात आपण की सॅफ्लावर यावर सुद्धा तुम्हाला 4 मार्क्स विचारलं जाऊ शकतं ल्युसर्न हे जे का फॉडर क्रॉप आहे त्यावर 2 मार्क्स विचारलं जाऊ शकतं बर्शीमवर 3 मार्क्स विचारलं जाऊ शकतं आता ओट हे जे क्रॉप आहे ओट या क्रॉपवर सुद्धा तुम्हाला 2 मार्क्स विचारलं जाऊ शकतं त्यामध्ये आता नंतर विद्यार्थी मित्रांनो दुसरा पोर्शन राहिला तो म्हणजे प्रोडक्शन ॲग्रोनॉमी 2 प्रोडक्शन ॲग्रोनॉमी 2 मध्ये याच्यामध्ये 3 मार्कमध्ये आणि 2 मार्कमध्ये प्रश्न विचारतात क्वेश्चन नंबर 3 मध्ये आणि क्वेश्चन नंबर 2 मध्ये दॅट इज राईट शॉर्ट नोट्स ऑन आणि आन्सर द फॉलोईंग क्वेश्चन्स यामध्ये तुम्हाला कोणतेही 2 क्वेश्चन विचारले जातील त्यामध्ये 4 मार्क्सला प्रोडक्शन ॲग्रोनॉमी 2 विचारले जाऊ शकते अशा एकूण ऑप्शनसहित 60 मार्कला आपला पेपर असतो एवढे हा गेस गेस मार्क्स तुम्हाला परीक्षेमध्ये येऊ शकतात हा गेस मार्क्स मी प्रिवियस इयरचे क्वेश्चन पेपर चेक करून काढलेला आहे आता यामध्ये विद्यार्थी मित्रांनो परंतु कोणत्या क्रॉपवर कोणत्या प्रकारचा क्वेश्चन विचारला जाऊ शकतो बरोबर आहे आपला 5 प्रश्न असतात पहिला असतो फिल इन द ब्लँक्स दुसरे असते डेफिनेशन त्यामध्ये ए बी डेफिनेशन असते तिसरा त्यामध्ये क्वेश्चन नंबर 2 असतो तो असतो राईट शॉर्ट नोट ऑन क्वेश्चन नंबर 3 आन्सर द फॉलोईंग क्वेश्चन्स क्वेश्चन नंबर 4 त्यामध्ये सप्लाय द इन्फॉर्मेशन ऑफ गिव्हन क्रॉप 4 मार्क 2 क्रॉप किंवा त्याला ऑरमध्ये टॅब्लर इन्फॉर्मेशन असते ती 8 मार्कला एक तर 4A सोडवा किंवा टॅब्लर इन्फॉर्मेशन सोडवा आणि क्वेश्चन नंबर 5 जो असतो तो लेंदी असतो कोणतंही एक क्रॉप दिला असतो त्याचे 6 पॉईंट असतात त्यापैकी 4 सॉल्व्ह करायचे असतात 8 मार्कला तर यामध्ये 8 विद्यार्थी मित्र फिल इन द ब्लँकसाठी तुम्हाला यापैकी कोणतंही क्रॉप विचारला जाऊ शकतो स्पेसिफिक म्हणून नाही कोणत्याही क्रॉपमध्ये तुम्हाला फिल द ब्लॅक विचारले जाऊ शकतात परंतु दुसरा जो प्रश्न आहे राईट शॉर्ट नोट्स ऑन तर राईट शॉर्ट नोट्स ऑनमध्ये टर्मेरिक असेल चिली असेल त्यानंतर पोटॅटो असेल
पोटॅटो असेल, वीट असेल, सॅफ्लॉवर असेल आणि बर्सिम. बर्सिम या पिकाचा दरवर्षी राईट शॉर्ट नोट ऑनवर प्रश्न असतोच, त्यामुळे 2 मार्क्सचा प्रश्न राईट शॉर्ट नोट ऑनमध्ये बर्सिम या क्वाड्रोक्रॉपवर जास्त प्रमाणात विचारतात. हे झालं 2 मार्क्सचा. क्वेश्चन नंबर 3 मध्ये सुद्धा तुम्हाला रबी ज्वारमध्ये एखादा क्वेश्चन विचारू शकतात. त्यानंतर सॅफ्लॉवरमध्ये सुद्धा विचारला जाऊ शकतो. त्यानंतर पोटॅटो, रबी ज्वारी या क्वेश्चन नंबर 2 आणि 3 मध्ये सेमच विचारलं जाऊ शकतं. आणखी क्वेश्चन नंबर 2 आणि 3 मध्ये जी आपली प्रोडक्शन ॲग्रोनॉमी आहे, प्रोडक्शन ॲग्रोनॉमी 2 यामध्ये जे काही 2 क्वेश्चन असतात ते 2-2 मार्कला तुम्हाला क्वेश्चन नंबर 2 मध्ये एक विचारला जाईल आणि क्वेश्चन नंबर 3 मध्ये एक विचारला जाईल. हे झालं आपलं क्वेश्चन नंबर 2 आणि 3 बाबतीत. आता क्वेश्चन नंबर 4AB जो असतो, त्या क्वेश्चन नंबर 4AB मध्ये तुम्हाला 4-4 मार्कला विचारलं जातात. 2 क्रॉप विचारले जातात, 3 पॉईंट असतात, यापैकी 2 सॉल्व करायचे असतात. यामध्ये टर्मेरिक क्रॉप मोर चान्सेस आहेत विचारण्याचे, त्याबरोबर बीट ज्वार चान्सेस मोर आहेत, ग्राम विचारलं जाऊ शकतं, त्याचबरोबर सॅफ्लॉवर विचारलं जाऊ शकतं. कल्टिवेशन सप्लाय द इन्फॉर्मेशन ऑन घेऊन क्रॉप ऑन द फॉलोइंग पॉईंट्स, त्याचबरोबर चिलीसुद्धा विचारलं जाऊ शकतो मग 4 मार्कला. आता प्रश्न राहिला आपला टॅब्लॉर इन्फॉर्मेशन. आता विद्यार्थी मित्रांनो, टॅब्लॉर इन्फॉर्मेशनमध्ये सहसा जे आपले पल्स क्रॉप आहे आणि फोटो क्रॉप आहे त्याचवर विचारलं जातं, म्हणजे ग्राम असेल, पी असेल, सॅफ्लॉवर असेल, ल्युसर्न असेल, बर्सिम असेल, ओट असेल, कधी कधी रबी ज्वार विचारलं जातं. कमर्शियल क्रॉपवर सर्वसाधारणतः टॅब्लॉर इन्फॉर्मेशन विचारले जात नाहीत. हे क्रॉप तुम्हाला टॅब्लॉर इन्फॉर्मेशनसाठी महत्त्वाचे आहे. आता क्वेश्चन नंबर 8, क्वेश्चन नंबर 8 साठी विद्यार्थी मित्रांनो अत्यंत महत्त्वाचे आपला 2 क्रॉप सांगता येतील, ते म्हणजे एक तर शुगर केन आहे आणि दुसरं म्हणजे फीट आहे. विचारलं तर तुम्हाला चिली विचारतील किंवा विचारणारच नाहीत, विचारलं टर्मिकसुद्धा विचारतील, परंतु शुगर केन आणि फीट या 2 क्रॉपवर तुम्हाला 8 मार्क्सचा क्वेश्चन, शेवटचा क्वेश्चन सप्लाय द इन्फॉर्मेशन ऑन गिव्हन क्रॉप ऑन द फॉलोइंग पॉईंट्सवर 8 मार्क्सचा प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर अशा प्रकारचा विद्यार्थी मित्रांनो हा वेटेज गेस मार्क तुम्हाला परीक्षेमध्ये निश्चितच येईल, त्या दृष्टिकोनातून हा बनवण्यात आला आहे. आपण त्याचबरोबर आणखी काही क्वेश्चन पेपर, प्रिव्हियस इयरचे क्वेश्चन पेपरचं डिस्कशन करत राहणार आहोत आणि त्याचबरोबर एक्सरसाइजचंसुद्धा आपण डिस्कशन करत राहणार आहोत. प्रत्येक क्रॉपवर आपण एक्सरसाइज बनवणार आहोत. ती क्रॉपची एक्सरसाइज तुम्हाला फक्त ऑब्जेक्टिव्हसाठीच नाही तर बाकीचे सर्व क्वेश्चन 2, 3, 4, 5 यासाठी सुद्धा तुम्हाला फायदेशीर राहील. अशा प्रकारे आपण एक्सरसाइज